की दुनिया तारीफ। ऐका सेठ जी, हाँ। मी गडा इलेक्ट्रॉनिक्स मधून नट्टू काका बोलतोय। कोण मोटू काका? अरे मोटू काका नाही, नट्टू काका। पिचकारांची ऑर्डर द्यायची आहे, मी बागा बोलतोय। बागा? कोण बागा? बागा नाही, बागा बागा। तुम्ही कोण बोलताय? मी रघु बोलतोय, बोला बोला। आम्हाला 100 रुपयांच्या 50 पिचकाऱ्या हव्यात। काय 100 पिचकाऱ्या? 100 नाही 50। हाँ हाँ समजलो, 50 रुपयाच्या पिचकाऱ्या हव्यात। नट्टू काका, मला वाटतंय रघुला नीट ऐकू येत नाहीये वाटतं। तुम्ही माझ्याकडे द्या, मी जोरात त्याच्याशी डिटेल मध्ये बोलतो। हा येस बागा बॉय। रघु काका, 100 रुपयांच्या 50 पिचकाऱ्या म्हणजे 5000 रुपयांच्या पिचकाऱ्या हव्या आहेत। हो ठीक आहे ठीक आहे, तुम्ही ऐकलं ना, फक्त 5000 रुपयांच्या पिचकाऱ्या हव्या आहेत। हो ऐकलं ऐकलं। शेठ जी समजलं गडबड कुठे झाली आहे ते। कुठे झाली ते? मी म्हणालो होतो ना 5000 पिचकाऱ्या हवी आहेत, तर रघु काकाने ची ऐकलं नसेल, 5000 पिचकारी पाहिजेत असं ऐकलं असेल, तर समजलं ना शेठ जी? हा समजलं, आता पियुष भाईना फोन करू। अरे माझा फोन घरीच राहिला वाटतं। लाव लाव पियुष भाईना फोन लाव। हो शेठ जी आत्ता लावतो। हॅलो। हा पियुष भाऊ, गुड मॉर्निंग। बागा बोलतोय गडा इलेक्ट्रॉनिक्स मधून। हे आमचे शेठ जी सांगतायत की पिचकारांच्या ऑर्डर मध्ये काहीतरी गडबड झाली आहे। पियुष भाऊ, आम्ही 50 पिचकारांची ऑर्डर दिली होती आणि तुम्ही 5000 पिचकार समजलात। अहो 5000 पिचकारांची ऑर्डर दिली आहे तर 5000 समजणार ना? अहो नाही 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 पियुष भाऊ, 5000 नाही, आम्ही फक्त 50 पिचकारांची ऑर्डर दिली आहे आणि आमच्याकडे पुरावा सुद्धा आहे। पुरावा? कसला पुरावा आहे? ते काय ना, काल आम्ही तुमच्या त्या रघु काकांची फोनवर बोललो होतो ना, त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा आहे माझ्याकडे, मी आता तुम्हाला पाठवतो। हो ठीक आहे पाठवा। शाबास बागा। एक मिनिट नट्टू काका, आता बोला। काही नाही आता जाऊ दे। 100 रुपयांच्या 50 पिचकाऱ्या म्हणजे 5000 रुपयांच्या पिचकाऱ्या हव्या आहेत। हा ठीक आहे ऐकलत ना तुम्ही, फक्त 5000 रुपयांच्या पिचकाऱ्या हव्या आहेत। हो ऐकलं ऐकलं। बोला बोला पियुष भाऊ। सॉरी, या रघु काकांचं मी काय करू, नेहमी अर्धवट बोलणं ऐकतात। हो पण पियुष भाई, तुम्ही सुद्धा विचार करायला हवा ना भाऊ, की इलेक्ट्रॉनिक्सचा दुकानवाला 5000 पिचकाऱ्यांची ऑर्डर कशाला देईल। अहो ते काय आहे ना, आजकाल मंदी सुरू आहे। माझ्या 2 ओळखीच्यांनी इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान बंद करून मिठाईचं दुकान सुरू केलं, म्हणून मला वाटलं तुम्ही पण इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान बंद करून पिचकारीचं दुकान उघडलं। अरे चुप चुप बोला पियुष भाऊ। नाही मान्य आहे की मंदी आहे, पण इतकी मंदी नाहीये की आम्हाला इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान बंद करून पिचकारी विकायला बसावं लागेल। सॉरी जेठा भाऊ, रघु काकांमुळे तुम्हाला त्रास झाला म्हणून मी माफी मागतो। ठीक आहे आता जे झालं ते झालं, आता तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या टेम्पोवाल्याला सांगा की फक्त 50 पीस दे, दुकानात आमचा मगन नावाचा माणूस असेल। हो ठीक आहे मी सांगेल। शाबाश, हे बरं झालं तुझ्याकडे फोनचं रेकॉर्डिंग होत, नाहीतर ह्या पियुष भाऊंनी ऐकलंच नसतं आणि ह्या 5000 पिचकाऱ्या ना घेणं ना देणं फुकटच्या आपल्या गळ्यात येऊन पडल्या असत्या। चला मी निघतो, दुकानावर भेटूया। एक मिनिट शेठजी, तुम्ही चहा नाश्ता केला का? अरे कसा करणार भाऊ, मी तर मस्त झोपलेलो होतो। या पियुष भाऊंनी फोन करून 5000 पिचकाऱ्यांचा बॉम्ब टाकला तर मी खडबडून उठलो आणि पळत पळत इथे आलो। व्हेरी गुड। आता व्हेरी गुड काय याच्यात? व्हेरी गुड, तुम्ही चहा नाश्ता नाही केलात शेठजी, थेपल्याचं पीठ म्हणून एकदम तयार आहे, तुम्ही थोडा वेळ बसा, मी मस्त गरमागरम थेपले बनवतो, खाऊनच जा तुम्ही। अरे नाही भाऊ नाही, मी आंघोळ न करताच आणि बापूजींना न सांगता चालू आहे। ते काय बापूजी मंदिरातून घरी येऊन पाहतील तर मी दिसलो नाही तर त्यांना उगाच टेन्शन येईल। मी फटाफट पोचतो आणि त्यांचा सुद्धा चहा नाश्ता बाकी आहे। मग शेठजी तुम्ही पार्सल घेऊन जा। हा मी मस्त गरमागरम थेपले बनवून देतो, मग तुम्हाला थेपले छुंदा आणि मिरचीचं लोणचं पॅक करून देतो, तुम्ही आणि बापूजी घरी मस्त एकदम गरमागरम ठेपल्यांचा नाश्ता करा। एक 5 मिनिट शेठजी प्लीज। नाही नाही भाऊ आता। अरे अरे असं काही नको नट्टू काका, तुम्ही मस्त शेठजीना कंपनी द्या, मी फटाफट नाश्ता बनवून देतो, फक्त 5 मिनिट। शेठजी प्लीज बी सीटेड। ओहो हे काय, भगवा आसन? योगा मॅट। वा सुगंध मस्त येतोय बागा, एखादा खाऊन बघा ना बागा। अरे नाही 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 भाऊ शेठजी,
आता खाण्याचं नाव घेतलंय तर एक खाऊनच बघा ना, एकाने काय होणार आहे। अरे तेच भाऊ, एकाने काय होणार नाही, भूक खवळली तर सगळा नाश्ता इथेच होऊन जाईल भाऊ। आता हरकत नाही, नाश्ता इथेच करून घ्या बस। नाही नको, तू एकच दे ना। आणि बागा सोबत लोणचं आणि आंब्याचा मुरांबा सुद्धा दे। अरे नाही भाऊ नाही, तू फक्त ठेपला दे बस। हे घ्या। वा हा मस्त गरम गरम आहेत। हो हो वा बागा मस्त आहे। अच्छा बागा, बावरीची काय खबर भाऊ, सगळं ठीक आहे ना? हो शेठजी, सगळं एकदम फर्स्ट क्लास आहे। आजकाल दिसत नाही ती, आहे कुठे? बावरीजी आपला मेकओवर करण्यासाठी लंडनला गेली आहे। काय करायला गेली आहे? मेकओवर। ते काय असतं? लेट मी एक्सप्लेन। मेकओवर म्हणजे काया पालट, म्हणजे पूर्ण रूपांतर, स्टाईल लुक्स सगळं चेंज। बावरीजी स्वतःला चेंज करायला गेली आहे का? ती बावरी जी आहे ती काही करू शकते। अच्छा म्हणजे आता ती परत येईल तेव्हा चुकून चूक नाही करणार? तुम्ही पण ना शेठजी, मेकओवर माणसाच्या बाह्य दिखाव्याचा असतो, मूलभूत स्वभावाचा नाही। हो शेठजी, आत्मा आणि स्वभाव एकत्रच जातात। भाऊ साची वात केती नटू काका। तुम्ही बघा शेठजी, बावरीजी जेव्हा येतील ना तेव्हा तुम्ही त्यांना ओळखूच शकणार नाही। अरे भाऊ माझं ठीक आहे, तू ओळखणं गरजेचं आहे। तू ओळखू शकशील की नाही? काय शेठजी, मी तर ओळखणारच ना। अच्छा बघा कसा लाजतोय पोरगा। हे गे शेठजी, तुमच्यासाठी आणि बापूजींसाठी ठेपलं चुंदा आणि मिरच्यांचं लोणचं। वा वा वा, बापूजींना तर फारच आनंद होईल। थँक यू बागा। अहो त्या थँक यू काय शेठजी। अरे नाही भाऊ, तू एवढ्या प्रेमाने गरमागरम नाश्ता पॅक करून दिला तर थँक्यू तर म्हणायलाच हवं ना। चला दुकानात भेटूया। हो शेठजी।